प्रशासनाकडून सूचना आहे. जे ड्रोन आता हवेमध्ये दिसत आहेत भरभरून प्रेम करायचे हे दादा आज आपल्यामध्ये नाहीये. शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार. स्वाहा प्रेताय नमः. ओम पिंडोपरि ओमानेन अग्निदेवताः प्रियतान् असौ स्वर्गाय लोकाय. यो वशिवदामूढता विधानसभेचे स्पीकर राहुलजी नॉर्वेकर, सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, मकरंदाबा पाटील, हर्षवर्धन भाऊ पाटील, सन्माननीय विजय बापू शिवतारे, नरहरी झ हवेत 3 वेळा फायर करून बंदुकीची सलामी दिली जाते. पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे. पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नका. सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला मला माहिती आहे या जागेवरून आपले पाय निघायला तयार नाहीये. आपल्या सगळ्यांचं अतोनात न भरून येणारं नुकसान या ठिकाणी. विनंती आहे, पोलीस विभागाला नम्र विनंती आहे की इकडे कोणाला प्लीज पाठवू नका. चौथऱ्यावर कोणाला येऊ देऊ नका. पोलीस विभागाला नम्र विनंती आहे. अंत्यदर्शन कालपासून